नेहमीची येतो मग पावस साळा, हे सृष्टीचे कौतुक जाण बाळा. आजकाल पावसाळा येतो नक्की, पण कधी येणार आणि किती जोरदार येणार हे एक ब्रह्मकोडच होऊन बसले. पावसाळा हा असा एक ऋतू आहे जो सृष्टीला भिजवण्याबरोबरच कित्येकांच्या मनालाही भिजवून प्रफुल्लित करून जातो. कुणाला लहानपणीची होडी आठवते तर कुणाला महापुराने घडवलेला हाहाकार. तरुणाईसाठी मनसोक्त भिजण्याचा, सहलींचा, पाऊसप्रेमींसाठी चहा, भजी आणि कणसांचा, तर शेतकऱ्यांसाठी लावणीचा हा मौसम. लहानपणी पाहिलेला पहिला पाऊस म्हणजे अपूर्वाईच, आणि हमखासपणे गायलं जाणारं हे गाणं. उन्हाळ्याची सुट्टी संपून शाळा सुरू झाली तरी मुलं काही आपली मूडमध्ये आलेली नसतात, आणि पावसामुळे आपल्याला सुट्टी मिळेल म्हणून ती बोलानातला पुन्हा पुन्हा विचारत असतात. पावसामुळे जरी शाळेला सुट्टी मिळाली तर मग अशा वेगळ्या समस्या निर्माण होत. मुलांना दुपारी आई सोपेल काय, लाडू हळू खिताना आवाज होईल काय. आता पूर्वीसारखा बुगुबुगु करणारा भोलानाथही नाही आणि ठरवून येणारा पावसाळाही नाही. हां, मात्र आकाशात काळे ढग बघून आपला पिसारा फुलून नाचणारा मोर मात्र कदाचित दिसू शकतो, प्रत्यक्षात नाही तर सोशल मीडियावरच्या व्हिडिओमध्ये तरी. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, ढगांची वारा झुंजला पाणी. पाणी आणि लहान मुलं ह्यांचं एक अतूट नातं आहे, फेविकॉलच्या घट्ट जोडासारखं. आणि मग छत्री रेनकोट न घेता पावसात मनसोक्त भिजण्यासाठी आईकडे तगदा लावला जातो. ए आई, मला पावसात जाऊ दे ना. आता या सुरू झालेल्या पावसाळ्याबरोबरच पावसाच्या गीतांचा, बालगीतांचा आनंद आपण सगळेच लुटूयात आणि पुढच्या पिढीलाही देऊयात. पुन्हा भेटूया. धन्यवाद.